अंडरस्टँडिंग द वर्कफ्लो म्हणजे पॉवर बीआयचा वर्कफ्लो काय आहे? किंवा म्हणजे आपण जे म्हणतो ना की कोणते कोणते कंपोनंट्स आहे किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आहे ज्या मेन आहे जे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे किंवा जो एंड टू एंड स्ट्रक्चर जे म्हणतो आपण की पॉवर बीआय मध्ये नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टी येतात ते आज आपण बघणार आहोत थेरोटिकली आणि मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहोत की इथे ह्या ज्या गोष्टी मी ज्या आहे ते दाखवत आहे ते कशा असतात. तर सर्वात प्रथम डेटा प्रिपरेशन असते आणि त्यानंतर डेटा मॉडेलिंग असते आणि डेटा व्हिज्युअलायझेशन असते. तर ह्या पॉवर बी आय मध्ये क्वेरी एडिटर म्हणून एक टूल असतं जे काय करतं ना की वेगवेगळे जे सोर्सेस आहे डेटा सोर्सेस म्हणजे तुमचा डेटा CSV मध्ये असेल किंवा एखाद्या SQL सर्व्हर मध्ये असेल एखाद्या क्लाउड सर्व्हिसेस मध्ये असेल कुठे पण असेल त्याला कनेक्ट करणे आणि तो डेटा कनेक्ट केल्यानंतर तो डेटा व्यवस्थित ट्रान्सफॉर्म करायचा क्लीन करायचा म्हणजे काही प्रॉब्लेम असतील त्या डेटामध्ये तर ते क्लिनिंग वगैरे करायचं काम हे क्वेरी एडिटर हे कंपोनंट करतं. आणि त्यानंतर दुसरा जो सेक्शन येतो म्हणजे पहिल्यांदा कनेक्ट केल्यानंतर आपण डेटा मॉडेलिंगकडे वळतो म्हणजे जिथं आपण ऍक्च्युली वेगवेगळे मॉडेल्स डेटा मॉडेल्स क्रिएट करतो जिथे आपण जो काही डेटा कनेक्ट केलेला आहे वेगवेगळ्या सोर्सकडनं म्हणजे तो मग वेगवेगळ्या टेबलमध्ये येतो मग तो आपल्याला जॉईन करायचा असतो एकमेकाशी. मग ते जॉईन करण्याचं काम जे असतं ते डेटा मॉडेलिंगमध्ये असतं आणि त्यात मग दोन व्ह्यू असतात डेटा व्ह्यू आणि रिलेशनशिप व्ह्यू. डेटा व्ह्यू मध्ये आपण जो काही डेटा कनेक्ट केलेला आहे क्लीन केलेला आहे वगैरे तो दिसतो आणि रिलेशनशिप व्ह्यू मध्ये जे काही टेबल्स आहे ते आपण एकमेकांना जॉईन करतो आणि त्याचं एक स्ट्रक्चर तयार होतं रिलेशनशिप व्ह्यू मध्ये. आणि मग एवढं झाल्यानंतर आपल्याला शेवटची स्टेप असते ती डेटा व्हिज्युअलायझेशन जिथे आपण काय करतो ना की आपण जो काही डेटा क्लीन केला डेटा मॉडेल तयार केलं त्या डेटा मॉडेलवरती आपण व्हिज्युअलायझेशन क्रिएट करतो. त्याला रिपोर्ट व्ह्यू म्हणतो जिथं आपण चार्ट्स वगैरे क्रिएट करतो. म्हणजे जे काही कॉलम चार्ट बार चार्ट पाय चार्ट असे वेगवेगळे प्रकारचे व्हिज्युअलायझेशन चार्ट जे आहे ते आपण तयार करण्याचं काम करतो मग तिथे रिपोर्ट्स तयार करतो डॅशबोर्ड्स क्रिएट करतो. असे वेगवेगळे चार्ट्स आपण क्रिएट करतो जेणेकरून आपण डॅशबोर्ड्स किंवा रिपोर्ट्स बिल्ड करू शकतो. तर अशा पद्धतीने हा वर्कफ्लो आहे की जिथं पहिली स्टेप आहे डेटा प्रिपरेशन सेकंड स्टेप डेटा मॉडेलिंग आणि थर्ड आहे डेटा व्हिज्युअलायझेशन. आता ही डेटा प्रिपरेशन जी स्टेज आहे डेटा प्रिपरेशन हे बॅक एंड म्हणता येईल आणि हे डेटा मॉडेलिंग आणि डेटा व्हिज्युअलायझेशन हे फ्रंट एंड आहे. म्हणजे इथं डेटा व्ह्यू रिलेशनशिप व्ह्यू आणि रिपोर्ट व्ह्यू हे तीन व्ह्यू जे आहे ते पॉवर बीआय मध्ये आहे आणि ते मी तुम्हाला आता दाखवणार आहेत. जिथे याला फ्रंट एंड म्हणतात आणि हे जे आहे बॅक एंड म्हणतात आणि हे कंपोनंट आहे. म्हणजे पहिली स्टेप आहे डेटा प्रिपरेशन म्हणजे कोणतंही अनालिटिक्स मॉडेल घेतलं किंवा अनालिसिस घेतलं डेटाचं तर ह्या तीन स्टेप्स जनरली असतात. पहिली म्हणजे डेटा प्रिपरेशन तिथं आपण डेटा कनेक्ट करतो डेटा क्लीन करतो त्याला क्वालिटी वाईज व्यवस्थित करतो आणि त्याला ट्रान्सफॉर्मेशन काय असतील काही कॅल्क्युलेशन्स करायचे असतील ते आपण ह्या डेटा प्रिपरेशन फेजमध्ये करतो. सेकंड स्टेज आहे ती डेटा मॉडेलिंग जिथे आपण वेगवेगळे टेबल्स जे असतील त्यांच्या रिलेशनशिपच्या बेसवरती आपण जॉईन करतो आणि शेवटची स्टेप आहे ती डेटा व्हिज्युअलायझेशन जो काही डेटा अवेलेबल आहे आपल्याकडे आणि जे व्ह्यूज आपण किंवा डेटा मॉडेल्स क्रिएट केले डेटा मॉडेलिंगमध्ये ते आपण यूज करून इथे चार्ट्स क्रिएट करतो. तर अशा पद्धतीने हा फ्लो आहे हा फ्लो समजणं गरजेचं आहे आणि आपण आता जे प्रॅक्टिकल किंवा प्रोजेक्ट करणार आहे ते ह्याच पद्धतीने करणार आहेत. पहिली स्टेज आपली डेटा प्रिपरेशन असेल दुसरी डेटा मॉडेलिंग असेल आणि तिसरी डेटा व्हिज्युअलायझेशन असेल. तर मी तुम्हाला आता पॉवर बीआय मध्ये ह्या गोष्टी कशा असतात म्हणजे क्वेरी एडिटर काय असतं डेटा व्ह्यू आणि रिलेशनशिप व्ह्यू काय असतं ते दाखवतो. तर जेव्हा आपण पॉवर बीआय डेस्कटॉप ओपन करतो तर तेव्हा आपल्याला सुरुवातीला अशी स्क्रीन येईल जिथे आपल्याला इथे ऍड डेटा टू युअर रिपोर्ट व्ह्यू. आता हा जो व्ह्यू आहे तो रिपोर्ट व्ह्यू इथं बघू शकता की तुम्ही इथे व्हिज्युअलायझेशन्स किंवा चार्ट्स क्रिएट करू शकतो. आता इथे जे आहे ना हे वेगवेगळे व्हिज्युअलायझेशन्स आहे आणि याच्यात बरेचसे चार्ट्स आहे जसे जसे आपल्याला गरज पडेल तसे आपण हे यूज करणार आहेत. ते असे इकडे ड्रॅग करतात आपण आणि इथे यूज करू शकतो. डेटा व्ह्यू मध्ये ना आपण जो काही डेटा आहे कनेक्टेड केलेला तो इथं टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये दिसेल. आता मी कोणताही डेटा इम्पोर्ट केलेला नाहीये त्यामुळे इथे डेटा दिसत नाही. आणि रिलेशनशिप व्ह्यू मध्ये वेगवेगळे टेबल्स असे जॉईन केलेले असतात एकमेकाला. आता हे आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत परंतु फक्त समजून घ्या की रिलेशनशिप व्ह्यू मध्ये असे वेगवेगळे टेबल्स असतील आणि ते जॉईन केलेले असतील ते एकमेकाला त्यांच्या काय असेल त्यांची रिलेशनशिप त्यानुसार. तर अशा पद्धतीने हे जॉईन्स केलेले असतात इथं हे तीन व्ह्यूज आहे लक्षात राहू द्या.
जे मी तुम्हाला डेटा मॉडेलिंग आणि डेटा व्हिज्युअलायझेशन या दोन फेजमध्ये दाखवलं होतं, की रिपोर्ट व्ह्यू हा डेटा व्हिज्युअलायझेशन स्टेपमधला आहे, म्हणजे तिसऱ्या स्टेपमधला आहे. आणि डेटा व्ह्यू आणि डेटा मॉडेल व्ह्यू हे जे आहे ते दोन डेटा मॉडेलिंग ह्या फेजमधले आहे. तर अशा पद्धतीने हे आहे. आणि आता एक पॉवर क्वेरी एडिटर जे असतं ज्याच्यात आपण ऍक्च्युली पहिली स्टेप जी आहे डेटा प्रिपरेशन ती कशी असते, तर त्यासाठी मी इथे एक डमी .csv फाईल डेटा इम्पोर्ट केलाय. म्हणजे न्यू सोर्स करून इथे मी ते केलंय. आपण घेणार आहोत स्टेप बाय स्टेप हे कसं कनेक्ट करतात, परंतु हा जो आहे क्वेरी व्ह्यू तो इथे दिसेल. तुम्हाला इथे बराचसा डेटा असा दिसेल. याच्यात मग क्लिनिंग करू शकतो, ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो, असे बरेचसे हे करू शकतो. इथे भरपूर ऑप्शन्स आहेत. ते आणि बरेचसे रिलेटेड टू एक्सेल पण आहे. ज्यांना एक्सेलचा एक्सपिरियन्स आहे त्यांना हे अजून सोपं जाईल. एवढं काही अवघड नाही. हे हे पॉवर क्वेरी एडिटर आहे, हे बॅक एंड आहे, इथे डेटा प्रोसेसिंग करताय. तर अशा पद्धतीने हा पॉवर बीआयचा वर्क फ्लो आहे. पहिली आहे डेटा प्रिपरेशन, जे की हे क्वेरी एडिटर आहे, याला पॉवर क्वेरी एडिटर म्हणतात. हे खूप पॉवरफुल आहे, याच्यात खूप ऑपरेशन्स होतात. आणि दुसरी स्टेप आहे डेटा मॉडेलिंग, जिथं की आपण हे डेटा मॉडेल आणि डेटा व्ह्यू हे दोन व्ह्यूज असतात ते रेफर करतो. आणि शेवटची जी स्टेप आहे डेटा व्हिज्युअलायझेशन, ज्याच्यात आपण ऍक्च्युअल चार्ट्स क्रिएट करतो. आता इथे कॉलम चार्ट्स वगैरे असं आपण इथून घेऊ शकतो आणि इथे टाकू शकतो. हे आपण घेणार आहोत प्रॅक्टिकली कसे कनेक्ट करायचा, कसं हा चार्ट्स बिल्ड करायचा. परंतु समजून घ्या पॉवर बीआयचा वर्क फ्लो तीन कंपोनंट: डेटा प्रिपरेशन, डेटा मॉडेलिंग आणि डेटा व्हिज्युअलायझेशन. आणि त्यानुसार आपण पुढे आता आपण प्रॅक्टिकल जे बघणार आहोत ते करणार आहोत. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका.